आता मी जिथं उभे आहे ते आमच्या नदीकाठचं शेत आहे। मी ज्या बांधावर उभे आहे त्याच्या या साईडला नदी आहे आणि एकदम लागूनच हे आमचं शेत आहे। तर शेतात आज भाताची रोप लावणी चालू आहे। तर मग म्हटलं की तुम्हाला नदी पण दाखवावी। पावसाळा सुरुवात झाली आहे तर हळूहळू पाणी वाढते। ज्यावेळी पूर येतो त्यावेळी पूर्ण मी जिथं उभे आहे तिथून 10 ते 15 फूट पाणी वाढतं, एवढं पूर येतो आणि आमच्या शेताची जी पेटी आहे ती पण पूर्ण बुडून जाते। तर चला तुम्हाला नदी दाखवते। या नदीचं नाव घटप्रभा असं आहे आणि आता हळूहळू पाण्याची वाढ होतीये। त्याचबरोबर तुम्हाला इथं मध्ये हे झाड दिसत असेल जे मागच्या वर्षी वाहून आलेलं आणि तिथंच ते रुतलंय आणि मी इथं छोटंसं फूल पण लावलेलं आहे। तर नदीच्या बाजूलाच इथं खूप छान वेल पसरलेला आहे आणि एकदम सुंदर सुंदर पिवळी त्याला फुलं लागलेली आहेत। तर तेच फूल मी घेऊन इथं लावलेलं आहे।